चोर? बाबाजी म्हणतात, का रडतोय दादा? अरे तुला देण्याकरता आणली पिशवी, घेऊन जा. आता पुढे ऐका, शरणागती करता दृष्टांत सांगतोय. बाबाजी म्हणे, अरे रडू नकोस दादा, ही पिशवी घेऊन जा. तो म्हणे, बाबा मला ही पिशवी नको. म्हणे, मग? मला माझ्या कामाचा आता पश्चाताप झाला, उद्विग्न झालो म्हणे मी आता. स्वामी विवेकानंदजी लक्षपूर्वक ऐकत होते आणि तो विद्यार्थी सांगत होता. त्यावेळी स्वामीजींनी विचारलं, आता सध्या तो चोर कुठे, काय करतोय तो? त्यावेळी त्या विद्यार्थ्याने उत्तर दिलं, साहेब की आश्रमामध्ये माध्यान्हाला जो चोर आला होता त्याने ती पिशवीला हातही लावला नाही. ज्याला पश्चाताप झाला, उद्विग्न झाला, तो चोर कुठे आहे याचा शोध घ्यायचा असेल तर तुमच्या समोर जो विद्यार्थी बसलाय तोच हा चोर आहे. की माझ्या अंतःकरणामध्ये एवढा बदल झाला, मी त्या दिवसापासून असं ठरवलं की मला बाबांच्या सानिध्यात राहायचं आणि बाबांकरता स्वतःचं जीवन समर्पित करायचं. याला म्हणतात भाग्यवंत आणि शरणागती. या शरणागतीचा काय परिणाम असेल तर अभंगाचं दुसरं चरण. तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा, नामधारकाचा ठसा. तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा, नामधारकाचा ठसा. तरले तरते हा तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा. तरले तरते हा बरवसा, तरले तरते हा बरवसा. तरले तरती हा बरवसा, नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा. तरले तरती हा बरवसा, नामधारकाचा ठसा, नामधारकाचा ठसा. जय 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 गोपाल कुमार. हरि जय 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 हरि जय जय विठोबार कुमार, विठोबार कुमार. हरि हरि जय जय, हरि जय नामधारकांचा ठसा,
या मृत्यूलोकामध्ये आपल्याला किती दिवस थांबायचे माहीत नाही, पण इथं तरणं महत्वाचं आहे. तरणं म्हणजे काय? जन्म आणि मृत्यूच्या या भवसागरातनं आणि आमच्या नामस्मरणाद्वारे, गुरुदेवांच्या सेवेद्वारे, वडीलधाऱ्यांच्या पूजनाद्वारे या मृत्यूलोकामध्ये आम्ही आमचं नाव शिल्लक ठेवावं, याला म्हणतात तरणं. नाहीतर या मृत्यूलोकामध्ये अनेक जण येऊन गेले. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आता मेला पंजा मेला बाप मसना गेला. देखत देखत दादू पळतो, देखत देखत दादू पळतो, तोही तैसा झाला. देखत देखत दादू पळतो, तोही तैसा झाला. ये उठा उठा जागा पाठी वयाले मोठे, उठा उठा जागा पाठी वयाले मोठे. हे आजा मेला पळदा वेला बाप बसना गेला हो. आजा मेला पळदा वेला बाप बसना गेला. देखत देखत नादू हो, देखत देखत नादू बनतो, तोही तैसा झाला. देखत देखत नादू बनतो, तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी वयाले मोठे, उठा उठा जागा पाठी वयाले मोठे. आजोबा पंजोबा वडील, आजोबा पंजोबा वडील नातू पंतू, 5 पिढ्या येऊन गेल्यात. पण माफी मागून एक प्रश्न विचारतो आपल्याला. आपल्या घरामध्ये सगळे मंडळी येऊन गेलेत, या सगळ्यांचे फोटो आहेत का हो घरात? फोटो आहेत? नाहीये. पण कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येकाच्या अंतःकरणात. याला तरण म्हणतात. जीवनामध्ये सुख पाहिजे असेल तर चौघां करता जगा. कोण चौघ? पहिले देव, दुसरा देश, तिसरा धर्म, चौथा आमचा जीवाभावाचा मित्र परिवार. देव देश धर्मा पायी, देव देश धर्मा पायी, प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. देव देश धर्मा पायी, प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. हुजूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. चिंता बघा हटुनी मराव, त्याची आम्हाला ठाव. लढुनी मराव, मरुनी जगाव, त्याची आम्हाला ठाव. त्याच्या पायी सारे विसरू, धर्मा पायी सारे विसरू, माया ममता नाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची, काय कोणाची
गावाचा मालक एक आहे, जो विटेवर उभा आहे त्याचे गटेवरी कर आहे. त्या परमात्म्याला डोळे भरून पहा. संसारातील श्रमाचा परिहार झाल्याशिवाय राहणार नाही. दगडाचा ही काळीच असणाऱ्याला पाजर फुटेल असा तो प्रसंग असेल. नामदेवरायांनी वर्णन केले, पंढरीचा राजा उभा भक्त काजा, पंढरीचा राजा उभा भक्त काजा, उभारुनी भुजा, उभारुनी भुजा, वाट पाहे, वाट पाहे, पंढरीचा राजा उभा भक्त काचा, पंढरीचा राजा उभा भक्त काचा. हरे नाम मुखी तेने अलौकिक, हरे नाम मुखी तेने अलौकिक, साधने अनेक करू नका, साधने अनेक करू नका, उभारुनी भुजा, उभारुनी भुजा, वाट पाहे, वाट पाहे. देवा करता जगा संपलं. आपलं कीर्तन समारोपाकडे जाते. शेवटचे 5 मिनिटं घेतो आणि थांबतो. देवा करता जगा 1, देशा करता जगा 2, धर्मा करता जगा 3 आणि आपल्या जीवाभावाच्या मित्रा करता जगा 4. तरले तरती हा भरवसा नामधारकांचा ठसा. या नामधारकांच्या जीवनामध्ये एक सामर्थ्य मिळून जातं. कोणतं? भुक्ती मुक्ती चेते स्थळ, भोळे भाविक निर्मळ, अंतकरणानं भोळे असावं. भोळं कसं? माझ्या हनुमानजी महाराजांसारखं भोळं असावं. ही भोळेपण प्रपंचामध्ये जे पाहतो आपण ते वास्तवातलं भोळेपण नसतं. माफी मागून बोलतो, प्रपंचात कोणी भोळं नसतं. काम होईपर्यंत भोळेपणाचं सोंग घेतलेलं असतं. खरा भोळा कसा असतो सांगू? आधी भगवती सीता माता शृंगार करत होत्या आणि भगवान श्री हनुमानजी महाराज दर्शनाकरता आले. आईसाहेबांचं दर्शन घेताना आईसाहेब भांगेमध्ये सिंदूर भरत होत्या. हनुमानजी महाराजांनी विचारलं, आईसाहेब हा भांगेमध्ये सिंदूर का भरतात तुम्ही? आईसाहेबांनी सरळ उत्तर दिलं, भांगेमध्ये सिंदूर भरला की मालकाचं आयुष्य वाढतं. हनुमानजी महाराज बाहेर आले. ते म्हणे, आईसाहेब बोटभर सिंदूर भरतात आणि किती आयुष्य वाढायचे म्हणे मालकाचं. मालकाचं आयुष्यच वाढवायचं ना सिंदूर भरून, तर एक बोटभर सिंदूराने किती आयुष्य वाढणार आहे? म्हणली, बाबा हनुमानजी महाराजांनी भगवंताचं आयुष्य वाढण्याकरता स्वतःच्या सर्वांगाला सिंदूर लावून घेतला. याला म्हणतात भोळा. हे दुःख भजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती,
मंदिरामध्ये दररोज त्यांचं दर्शन घ्यायला जा. आपल्याला आयुष्यभर यश मिळेल. कोणत्याही कार्यामध्ये अपयशी आपण ठरणार नाही. तुम्हाला रणजाडे महाराजांची आठवणच होईल. आतापासून नित्यक्रम असू द्या, नित्यनेम करून घ्या की हनुमानजी महाराजांचं दर्शन घ्यायचं, नंतरच पुढील कार्य सुरू करायचं. आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो मला 1 वर्षानंतर सांगा. भोळी, भाविक, निर्मळ, अंतकरण शुद्ध आहे. या नामधारकांचं वर्णन केले जगद्गुरूंनी. पहिल्या चरणामध्ये वर्णन करतात ते भाग्यवंत आहेत. दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात तरले आणि तरत राहतील. तिसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात अंतकरणामध्ये भोळे आहेत, भाविक आहेत, अंतकरण निर्मळ आहेत. चौथ्या चरणामध्ये महाराजांनी साक्ष दिली आहेत की हे वर्णन कुणी केलं. अभंगाचं 4थं चरण. गायली पुराण, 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 गायली तरणे तरती हा भरवसा, तरणे तरती हा भरवसा, तरणे हा भरवसा, तरणे तरती हा भरवसा, नामधारकाचा
स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांची कृपा, परमश्रद्धेय महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज पीठाधीश श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सरला यांचा आशीर्वाद, गुरुवर्य महाराजांच्या आशीर्वादानं प्राप्त झालेली सेवा, सेवेतलं पुण्य स्वर्गीय रंगनाथ दादांच्या चरणी समर्पित करतो. समस्त गलांडे पाटील परिवार सुंदर नियोजनामध्ये आजची संकीर्तन सेवा या ठिकाणी पार पाडलेली आहे. गलांडी भाऊसाहेब आमच्यावर जीवापाड प्रेम करतात आणि वारीचा पर्वकाळ असताना देखील गलांडी भाऊसाहेबांकरता या सेवेकरता यावं लागलं. गलांडी भाऊसाहेबांना सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण कीर्तन सेवा म्हटलं की नियोजनामध्ये खूप परिश्रम घ्यावे लागतात. हे सर्व परिश्रमातून हा सेटअप उभा राहतो. गलांडी भाऊसाहेबांनाही मनापासून धन्यवाद. या परिवारावर प्रेम करणारी सर्व आप्तिष्ट सगळे स्वैर्य मंडळी, मित्र परिवार, ग्रामस्थ मंडळी, आपणही या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी झालात त्याबद्दल या परिवाराच्या वतीने आपले ऋण व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक पूजनीय श्रद्धेय रामचंद्रजी महाराज मंडलिक बाबा यांनाही या परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो. व्यासपीठावरील सर्वच गुणीजन महाराज मंडळी, टाळकरी विद्यार्थी महाराज मंडळी सर्वांची या परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे साहेबरावजी दादा घुगे तेही या ठिकाणी उपस्थित झालेत. रामदास दादा घुगे आहेत, त्यांचा मित्र परिवार आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद देतो आणि थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले